अनंत टी दे रिफ्रेश हमी। 2 दिवसांपूर्वी 11व्या दिवसांच्या गणपतींचं विसर्जन झालं। मुंबईत सार्वजनिक गणपतींचं मोठ्या संख्येनं विसर्जन झालं। या निमित्तानं शिवसेना ठाकरे गटाकडून मुलुंड इथं स्वागत कक्ष उभारण्यात आलं होतं। या स्वागत कक्षातून मार्गावर येणाऱ्या सर्व गणपतींचे शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून स्वागत केलं जात होतं। याचवेळी आलेल्या गणपती विसर्जन मिरवणुकीत शिवसेना ठाकरे गटाचे सिंधुदुर्ग जिल्हा कार्यकारिणी सदस्य संदीप सरवणकर हे सहभागी झाले होते। त्यांनी या मिरवणुकीत भगवा झेंडा हाती घेऊन ठेका धरला होता। शिवसेना गाण्याच्या धूनवर ते नाचत होते। त्यांचं हे नृत्य साऱ्यांनाच भारावून टाकणारं होतं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।